हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चटपटीत कवट। त्यासाठी तर मी कवट घेतलेला आहे फोडून। हे पहा, असं हे कवट असतं, ह्याच्या आतमध्ये गर असतो, तो पण असं अलगद काढून घ्यायचा आहे एका चमच्याच्या साहाय्याने। पिकलेला गर असतो तो एकदम व्यवस्थित निघतो। आणि ह्या गर काढून झालं की ही जी हे आहे हे पण काढून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं जितकं निघेल तितकं राहिलेला भाग। हे पहा, जर तुम्हाला हे तिखट आवडत असेल तर ह्याच्यात मिरची पावडर टाकू शकता, पण मी इथे टाकत आहे 1 वाटी बारीक केलेला गूळ। आता गूळ टाकून आपण हे मिक्स करणार आहे। जर हे तुम्हाला जर तुमचा गर 2 वाटी असेल तर तुम्ही ह्याला 3 वाटी गूळ टाकायचा आहे। आणि बघायचं आहे पहिले थोडंसं चाखून, जर गोड लागलं तर ठीक आहे, नाहीतर आणखीन गूळ तुम्ही टाकू शकता। आता मी हे मॅश करून हा गूळ ह्याच्यात मिक्स करून घेते हाताने। हे पहा, आता मी गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। आता हे मिश्रण आपण मी तुम्हाला एका ह्याच्यामध्ये सर्व करून दाखवते, वाटीमध्ये, किंवा तुम्ही ह्या कवठाच्या हे जे आहे कवच ह्याच्यामध्ये सर्व करू शकता। मी तुम्हाला ह्याच्यात सर्व करून दाखवते। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात मिरची पावडर टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार। तुम्ही ह्याच्यात जिरा पूड, मिरची पावडर, चिरलेली कोथिंबीर पण टाकू शकता, जसं तुम्हाला आवडत तसे। पण ह्याच्यामध्ये फक्त गूळ आणि चिमूटभर मीठ एवढं टाकलं तरी ही खूप छान लागते। मी ह्याच्यात गूळ टाकलेला आहे, मीठ मी ह्याच्यात टाकलेलं नाही आहे। तुम्हाला आवडत असेल तर हे उपवासाला चालतं तर तुम्ही सेंधव मीठ पण टाकू शकता ह्याच्यामध्ये चिमूटभर। आता मी ह्याच्यात हे काढून तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा, आता मी ह्या कवटाच्या जो कडक भाग आहे ह्याची जी कवटी आहे ह्याच्यातच टाकलेला आहे गूळ आणि कवठाचं मिश्रण। बघा कसं दिसत आहे, जवळून दाखवते, दिसतंय ना एकदम चटपटीत। हे खूप आंबट गोड छान असे चवीचं लागतं, त्यामुळे हे नक्की बनवा आणि हे नक्की एन्जॉय करा। हे महाशिवरात्रीच्या वेळेस येतं, त्यामुळे तुम्हाला आवडत असल्यास नक्की बनवून खा। हे आपल्या पोटासाठी खूप आरोग्यदायी असतं, तर हे जरूर खाल्लं पाहिजे। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते विचारा, तुमचे काही सजेशन असतील तर तेही सांगा। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर कळवा।